नमस्कार. नीताज किचन रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण वेगळ्या पद्धतीने केळफुलाची भाजी बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ. सर्वात आधी आपण केळफूल व्यवस्थित साफ करून घेणार आहोत. आधी फुलावरून हे आवरण काढायचे आहे आणि मग सर्व तुऱ्यांमधून हा एक तुरा काढून टाकायचा आहे. केळफूल साफ करताना हे आवरण आणि तुरा काढून टाकणं अत्यंत गरजेचे आहे, नाहीतर भाजी कडवट होते. साफ करून झाल्यावर केळफूल मिठाच्या पाण्यात भिजत ठेवायचं आहे, नाहीतर त्याचा चीक तसाच राहतो आणि ती काळी पडतात. आपण अशा प्रकारे केळफूल कापून घेतली आहे. अशा प्रकारे आपण यातलं पाणी गाळणीने गाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अशा रीतीने भाजी पिळून यातलं उरलेलं पाणी देखील काढायचं आहे. आता आपण कढईत तेल गरम करून घेऊ. यात मोहरी घालू. ठेचलेल्या लसूण पाकळ्या घालू. बारीक चिरलेला कांदा, थोडा कढीपत्ता, चिमूटभर हिंग, एक लहान चमचा हळद, बारीक चिरलेला टोमॅटो, चवीनुसार मीठ. आपण आधी भाजी मिठाच्या पाण्यात भिजत घातली होती. आता आपण त्याच अंदाजाने मीठ घालणार आहोत. शेंगदाण्याचा कूट, आता आपण यावर 1 ते 2 मिनिटांसाठी झाकण ठेवू. लाल तिखट, बारीक चिरलेली कोथिंबीर, आता यामध्ये बारीक चिरलेली केळफुलं घालू. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. एक लहान वाटी पाणी घालू. एक चमचा गरम मसाला, थोडी कोथिंबीर. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि कुकरला झाकण लावून घेऊ. कुकरची एक शिट्टी करून गॅस बंद करायचा आहे आणि कुकर थंड होऊ द्यायचा आहे. आणि आपली केळफुलाची भाजी रेडी आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी करून पहा आणि कशी झाली आहे ते आम्हालाही कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.